बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये DJ प्रकाश DJ मला घाबरला बाप्पा चमत्कार तात्या विंचूला सगळेच घाबरणार बाप्पा चमत्कार हॅलो पोलीस हेडक्वार्टर्स इन्स्पेक्टर महेश जाधव बोलतोय तात्या विंचूचा खेळ संपलेला आहे. त्याच्या साथीदाराला मी ताब्यात घेतलेला आहे आणि तात्या विंचूला मी स्वतः गोळी घालून ठार मारलेला आहे. तात्या विंचू मेला. तात्या विंचू इज डेड. मेला कमजोर दिलाचा मी मारायच्या आधीच मेला. प्रकाश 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 थांब डोळ्यात अंगारात घालतो. DJ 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 आकाश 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 AV तात्या तात्या विंचू तात्या विंचू बाबा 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 पुण्या बोल तात्या. बाबा चमत्कार मोक्षधाम बाबा चमत्कार मी आलोय मी आलोय. यावे या बाबांच्या गुहेमध्ये तुम्हा दोघांचं स्वागत असो. विराजमान भव. मी थांबणार नाही. आज तू मला दीक्षा देणार मृत्युंजय मंत्राची. मृत्युंजय मंत्राची दीक्षा मिळवणं म्हणजे बँकेवर दरोडा घालणं इतकं सोपं वाटलं काय तुला? आज तू मला मृत्युंजय मंत्र देणार आहेस की मी तुला दुसरा जन्म घ्यायला लावू. घाबरला मला घाबरला. गाणं म्हणू एम भगभुगे भगनी भागोदरी भगमासे येऊनी ओम फट स्वाहा. मेला तुझा दुश्मन मेला ओम फट स्वाहा. तू आता शांत पडून राहा. आणि काय करू? तुला काही होणार नाही. हा मग ठीक आहे. माझा आत्मा तुझ्या तुझा आत्मा बाहेर. मज्जा. माझ्या आईनं मला